नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये। आज तुम्हाला मी कचोरीची रेसिपी दाखवणार आहे। पण ही कचोरी मी बनवलेली नाही आहे, ही फ्रोझन कचोरी आणि मी शेगाववरून आणलेली आहे। तर ती डीप फ्राय करून कशी लागते, सेम टू सेम चव आहे की नाही हे तुम्हाला मी सांगणार आहे। आणि मी कुठून घेतली, तुम्ही कधी शेगावला गेला तुम्हाला घ्यायची असेल तर कुठून घ्यायची ह्याची व्हिडिओ पण मी लास्टला आहे, ते पूर्ण व्हिडिओ नक्की बघा। चॅनलवर नसेल प्लीज सबस्क्राइब करायला विसरू नका। हे मी 10 रुपयाला एक आणली होती, म्हणजे मी 10 आणल्या होत्या। आमच्या घरात तर आवडल्या सगळ्यांना, मलाही आवडली। चला तर आपण बघूया। हे बघा, अशा प्रकारे कचोरी असतात। ते म्हणाले की तुम्ही बाहेर ट्रॅव्हलिंग करत असाल तर 4 दिवस आरामात बाहेर टिकू शकते आणि घरीही राहू शकते। तशी मी 10 घेऊन आली होती। आणि आता आपण ही चटणीची रेसिपी सुद्धा मला त्यांनीच सांगितली होती, की त्यांना बोलले ना, म्हटलं मी कचोरी डीप फ्राय कर, चटणी कशी बनवते। त्यांनी मला चटणीची रेसिपी सांगितली की शेंगदाणे घ्यायचे, मिरची, लसूण, कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये पांढरी डाळ टाकायची, म्हणजे पंढरपुरी डाळ टाकून ही चटणी बनवायची आहे। ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं मीठ टाकायचं आहे। तेव्हा मी शेंगदाणे, पंढरपुरी डाळ वगैरे घेऊन चटणी मिक्सरला वाटून बारीक करून घेतलेली आहे। छान अशी सेम टेस्ट आहे चटणी जशी तिथे मिळते तशी। तर मीडियम गॅसवर मी आपलं तेल गरम झालेलं आहे, कढईमध्ये तेल टाकून। तर छान आपल्याला ही फ्राय करून घ्यायची दोन्ही साईडने। ही मीडियम ह्याच्यावरच फ्राय करून ती हळू फ्राय करून घेतली ना, आपली फुलली जाते आणि छानच फुलली जाते। खूपच थोडासा वेळ लागतो, पण आपल्याला वाटेल फुलेल की नाही, पण ही फुलते छान अशी गुबगुबीत होते। 10ची 10 केल्यानं आमच्या घरात भयंकर आवडली, सासूबाईंना पण माझ्या फार आवडली। त्या म्हणाल्या की खरंच खूप छान लागते म्हणून। माझ्या दिराणी पण खाल्ली होती तिकडे गेल्यावरती, तर तोही बोलला की हां म्हणे खरं त्याचं की सेम टू सेम तशीच टेस्ट लागते, तिकडे खाल्ली होती ना तशी सेम टेस्ट आहे चटणीची पण आणि कचोरीची पण। सो तुम्ही जर कधी गेलात शेगावला तर नक्की तिथली आधी फ्रेश गरम गरम खायची। त्याच दुकानात पण फ्रेश गरम गरम मिळतात, खूपच भन्नाट आणि छान लागते त्या दुकानातली पण। आणि फ्रोझन कचोरी आणताना जरा मनाला धाकधूक होती, अरे कशी असेल उगाचच आणली की काय, पण नाही खूप छान होती। तर आमच्या इथले पाहुणे जाणार आहेत मार्च महिन्यामध्ये, मी त्यांना परत सांगणार आहे आणायला, तेव्हाही मी खाईल। तर तुम्ही बघू शकता आपली कचोरी अशी फुलत आहे छानशी व्यवस्थित। दोन्ही साईडने लाल अशी छानशी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे। हे बघा फुलली आहे की नाही व्यवस्थित। तुम्ही पाहिलं तर कसे चपटे होते अगोदर, आणि आता हे। आणि मग त्यांचा इंटरव्ह्यू मला घ्यायचा होता की तुम्ही कशी बनवतात, काय बनवतात, पण त्याच वेळीबरोबर माझा मोबाईल नव्हता माझ्या हातामध्ये। सो त्याच्यामुळे त्यांच्याशी बोलते आलं, म्हणजे मी त्यांच्याशी बोलले पण शूट करता नाही आलं, तर प्रॉब्लेम तो झाला आहे। तर आता आपली कचोरी छान झालेली, तुम्ही पाहू शकता छान फुललेली पण आहे आणि जास्त तेल पण ऑब्झर्व करत नाही आहे। परफेक्ट अशी कचोरी आपली झालेली आहे। शेगावला का नेहमी जाणं होत नाही, वास तर खूपच छान आहे। अशी कचोरी आहे। माझं चुकलंच की मी ॲक्च्युली माझ्या हातात मोबाईल जर असता तर मी शूट करून सगळं त्यांची इन्क्वायरी करून घेतली असती, पण माझ्याबरोबर मोबाईल नव्हता। ठीक आहे, काय नाही, जर देवाच्या मनात असेल तर पुन्हा जायचा योग आला तर नक्की नेक्स्ट टाइम इंटरव्ह्यू घेऊन मी आपल्या चॅनलवर नक्की टाकेल। तोपर्यंत व्हिडिओ बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा। आता ज्या लास्टला मी व्हिडिओ टाकलेली आहे की कुठून घेतलेली ही कचोरी, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा। चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये।